नमस्कार, भटकंती आणि बरंच काही मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. नमस्कार. ताई, तुमचं नाव सांगा. माझं नाव शीतल दत्तात्रय कुलकर. तुम्ही म्हणजे कशा काय या सुनबाई? हो, सुनबाई सुनबाई सुनबाई. हो, माझ्या लग्नाला 15 वर्ष झाली, पण हा जो सुरुवात झाली या ह्याला भोजनालयाला ती 65 वर्ष झाली. अच्छा, 65 वर्षांपूर्वीचा. हो. ओके. आणि कसं काय तुम्ही घरातच तुम्ही स्वतः करता? हो, मी स्वतः करते. आणि मसाले आमचे घरगुती. हो, म्हणजे स्वतः बनवतात मसाले, त्यामुळे एवढं टेस्ट इतकी सुंदर आहे ना तुमच्या जेवणाला. माझी एक बहीण आता माझ्या बरोबर आली आहे, ती कधीच एवढं जेवत नाही. ती मला म्हणे पहिल्यांदा मी एवढं जेवते. आणि आम्ही स्वतः पण खूप मस्त टेस्ट आहे. तुम्ही नक्की या वेंगुर्ल्यामध्ये मातृछाया भोजनालयाची टेस्ट नक्की घ्या. आणि नॉनव्हेज तर इतकं बेस्ट आहे ना, आणि फ्रेश आहे सगळे तुमचे फिश. आम्हाला खूप आवडलं जेवण. आम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे म्हणजे भोजनालयात जात असतो दरवेळेला, त्याच्यामुळे आम्हाला लगेच कळतात फ्रेश मासे आहेत किंवा मग आदल्या दिवशीचे आहेत. पण आज आम्ही जेवलो तर आम्हाला खूप मस्त वाटलं, प्रसन्न वाटलं. आणि खूप स्वच्छता छान आहे मुळात या भोजनालयात. आणि तुम्ही पण या, तुम्हाला पण आवडेल. आता आपण बघूया मातृछाया भोजनालय आणि त्याची काही माहिती आहे, थोडीशी हिस्ट्री जाणून घेऊया. चला तर. असेच काही एपिसोड आम्ही घेऊन येणार आहोत, पण पुढच्या भागात. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भटकंती आणि बरंच काही.